महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य वस्त्रदालन उत्सव भाऊ बहिणीच्या नात्यांचा उत्सव रवींद्र वस्त्र निकेतनच्या भरघोस डिस्काउंटचा खास रक्षाबंधन निमित्त नवनवीन व्हरायटी व छोट्या खरेदीवरही मोठे गिफ्ट. खास रक्षाबंधन निमित्त 22 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट पर्यंत रक्षाबंधन फेस्टिवल धमाका. 700 रुपयांची ब्रॉकेट कंची साडी फक्त 299 मध्ये, 700 रुपयांचा 3 पीस सिल्क चुरीदार फक्त 349 रुपयात, 599 चे लहान मुलींचे फ्रॉक 299 रुपयांपासून, 499 चा कॅज्युअल शर्ट फक्त 249 रुपयात. यासह अन्य आकर्षक ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. खासदारकीच्या आखाड्यात चिंचणीच्या पैलवाना विरुद्ध डबल महाराष्ट्र केसरी उतरणार. असल चवीचा महाराजा, चवदार आणि चटकदार जेवणाचा मनमुराद आनंद देणार, जिभेवर रेंगाळणाऱ्या असल चवीचा महाराजा असलेलं हॉटेल म्हणजे चितळी येथील हॉटेल पृथ्वीराज. सातारा सांगली जिल्ह्यातल्या खवय्यांसाठी हक्काचं ठिकाण असलेलं, तसंच पर्यटन स्थळाप्रमाणे मनमोहक आणि आकर्षक असलेलं हॉटेल पृथ्वीराज. आपल्या स्वादिष्ट रुचकर जेवणासह शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचा आनंद द्विगुणित करणारं हॉटेल. साखरपुडा, लग्न समारंभ, वाढदिवस यासह पार्टी लॉन उपलब्ध असणाऱ्या हॉटेल पृथ्वीराजला आजच भेट द्या. आमचा पत्ता, पवार पेट्रोल पंपा शेजारी, मासुर्णे रोड, चितळी. सांगली लोकसभेच्या मैदानात यावेळी चांगलीच रंगत येण्याची चिन्ह आहे. गतवेळीची निवडणूक हाय व्होल्टेज झाली होती, येणारी निवडणूकही तशीच रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. यावेळी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील लोकसभेच्या मैदानात उतरणार असल्याचे संकेत आहेत. भाजपचे विद्यमान खासदार संजय पाटील हेही पैलवानच आणि चंद्रहार पाटील हेही पैलवान, त्यामुळे यावेळी दोन पैलवानांच्या काट्याची टक्कर होण्याची चिन्ह आहेत. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील विद्यमान खासदार संजय पाटील यांना जड जाऊ शकतात. चंद्रहार पाटील यांना संपूर्ण जिल्हा ओळखतो. त्यांनी काही महिन्यांपूर्वी बैलगाडीच्या भव्य शर्यतीची आयोजित केल्या होत्या, त्याची चर्चा राज्यभर झाली होती. त्यांच्या 1 लाख रक्तदान संकल्पनेचीही चर्चा जोरात आहे. गावोगावच्या पैलवानांच्यातही त्यांची चांगलीच क्रेज आहे, त्यामुळे त्यांची उमेदवारी धक्का देणारी ठरू शकते. त्यांना जर महाविकास आघाडीने तिकीट दिले तर संजय पाटलांची अडचण होऊ शकते. डबल महाराष्ट्र केसरी कुस्ती निकाली करू शकतात, त्यामुळे येणारे लोकसभेचे मैदान गाजण्याची चिन्ह आहेत.